पांढरं लोणी करण्यासाठी मेन साहित्य लागणार आहे ते मलई. इथे मी घेतली ही मलई. मलई म्हणजे काही नाही, गरम दूध केल्यानंतर जी साय निघते त्याचं आपण मलई म्हणतो. त्याच्यात मी घालणार आहे हे दही, ज्याला आपण विरजण म्हणतो. तर हे चमचाभर दही हे आपण असं मिक्स केलेलं आहे. ह्याच्यात रोज तुम्हाला तुमची मलई जी दुधावरची येते ती आणि 1 चमचा दही घालून हे असं विरजण साठवण म्हणून करायचं असतं. ते तुम्ही फ्रीजमध्ये असं ठेवू शकता आणि 5-6 दिवसांनी तुम्हाला हा असा जो माझ्याकडे तयार झालेला मिश्रण आहे, हे माझं 5 दिवसाचं कलेक्ट केलेलं मलई आणि दह्याचं हे विरजण आहे. ते मी आता वापरून पांढरं लोणी त्याचं तयार करणार आहे. ह्याच्यात मी घेते आहे 1 ग्लास बर्फाचं थंड पाणी. आता आपण हे रवीने घुसळणार आहोत. जसं आपण घुसळत राहू तसं आपल्याला खालती ताक मिळेल आणि वरती पांढरं लोणी मिळेल. अशा प्रकारे तुम्ही रवीने घुसळून पांढरं लोणी काढू शकता आणि तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ब्लेंडरसुद्धा वापरू शकता. मी हे प्रोसेस फास्ट करण्यासाठी रवी आता बाजूला काढून हँड ब्लेंडरचा वापर करते. तुम्ही आता बघितलं की ह्याच्यात घुसळल्यानंतर लोणी वरती आलेलं आहे. अशा प्रकारे आपण लोणी काढून घेऊया. आपण इथे बर्फाचं पाणी घेतलेलं आहे कारण आपण हा अलगद जो लोण्याचा गोळा काढतो तो त्या बर्फाच्या पाण्यात तो चांगला घट्ट होऊन जातो आणि तो मऊ पडत नाही. अशा प्रकारे आपण सगळं लोणी काढून घेतलेलं आहे. तर आता हे उरलेलं जे ताक आहे त्याचं काय करायचं तर मी तुम्हाला दाखवणार आहे. मठ्ठा हा त्याला फ्लेवर्ड एक ड्रिंक असतं जे तुम्ही करू शकाल. मठ्ठ्याला फ्लेवर देण्यासाठी इथे मी बारीक आलं, ओली मिरची आणि कोथिंबीर हे कापलेले ते मी त्याच्यात फ्लेवरसाठी घालते. चवीसाठी मीठ मिक्स करूया. फोडणीसाठी आता मी इथे घेते एक पॅन. या पॅनमध्ये इथे मी अर्धा चमचा तूप घेतलेलं आहे. घी गरम झालंय, त्याच्यात जाईल 1 चमचा मोहरी आणि शेवटी त्यात जाईल हिंग. तुम्ही बघू शकता की ती फोडणी मस्त तडतडते. आता ती आपण घालूया आपल्या मठ्ठ्यामध्ये. बर्फाच्या पाण्यात लोणी छान सेट झालेलं आहे. तुम्ही पाहिलं अगदी सोप्या प्रकारे मी हे पांढरं लोणी तयार केलेलं आहे. तुम्ही पण तयार करा आणि ते उरलेलं ताकाचा मी केला मठ्ठा तो पण करा. कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली कळवा आणि रुचकर मेजवानीला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.